नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सिंधुदुर्गात 6,35,00,000ची गुंतवणूक होणार। महाराष्ट्रात शिप बिल्डिंग धोरण मंजूर आणि एटीएम मधील 100-200च्या नोटांबाबत आरबीआयचा मोठा निर्णय। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गच्या दोडामार्ग तालुक्यातील झुळंबे गावात 15 फूट किंग कोब्रा आढळून आला। सर्पमित्र विठ्ठल गवस यांनी त्याला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलं। त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं। रविवारी 27 एप्रिलला सायंकाळच्या दरम्यान हा किंग कोब्रा रस्त्यावर फिरत असल्याचं झुळंबे येथील गावकऱ्यांना दिसलं। त्यांनी गावातील सर्पमित्र विठ्ठल गवस यांना या घटनेची माहिती दिली। गवसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। घटनास्थळी पोहोचताच गवस यांना हा किंग कोब्रा असल्याचं लक्षात आलं। हा साप जवळपास 15 फूट लांबीचा होता। इतका मोठा साप पाहून उपस्थित गावकऱ्यांची भांबेरी उडाली होती। परंतु सर्पमित्र विठ्ठल गवस यांनी हा किंग कोब्रा अतिशय शिताफीनं पकडला। या घटनेची माहिती दोडामार्ग वन परिक्षेत्र विभागाला कळवण्यात आली। काही काळातच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झालं। वन विभाग आणि सर्पमित्र गवस यांनी तात्काळ या सापास त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं। हे संपूर्ण रेस्क्यू कार्य दोडामार्ग वन परिक्षेत्र अधिकारी वैशाली मंडल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं। सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्योग क्षेत्राचा विस्तार, त्यातून रोजगाराला संधी आणि त्यामुळे जनतेच्या दरडोई उत्पन्नात वाढ हा मंत्र घेऊन उद्योग क्षेत्राला उभारी देण्याचा प्रयत्न सुरू झालाय। 30 एप्रिलला सिंधुदुर्ग नगरी इथं पत्रकार भवनात पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत उद्योग आणि गुंतवणूक परिषद होते। यावर्षी कोकण विभाग उद्योग परिषद आणि सिंधुदुर्ग जिल्हा उद्योग परिषदेतील 73 उद्योजक या जिल्ह्यात 6,35,00,000 गुंतवणूक करतील आणि या उद्योगातून 1,412 जणांना रोजगार उपलब्ध होईल, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। या उद्योग परिषदेची माहिती देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात ही पत्रकार परिषद झाली। यावेळी जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक श्रीपाद दामले, व्यवस्थापक रवींद्र पत्की, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत उपस्थित होते। परिषद 2025 या ठिकाणी आपल्याशी बोलतोय मी। आपल्याकडे गेल्या वर्षीच्या या उद्योग परिषदेमध्ये साधारण 91 लोकांनी आपल्याला मान्यता म्हणजे एमओयू केले होते। पैकी 64 लोकांचं काम पूर्ण झालं, त्यांचं काम सुरू झालं आहे। 14 लोकांच्या जमिनी त्यांनी खरेदी केल्या आहेत आणि त्यांचं काम प्रगतीपथावरती आहे आणि 9 लोकांची अजून पुढची प्रक्रिया सुरू आहे। म्हणजे एनओसी जे घेतात वेगवेगळ्या प्रदूषण नियम मंडळ आहे किंवा CRZ आहे, या सगळ्यांचे नियम त्याच्यात असे 9 लोक आहेत आणि साधारण 4 लोकांनी आपल्याला बॅकआउट केला आहे। असं ॲव्हरेज टोकन जे आहे आपल्या ह्याच्यामध्ये साधारण 1 कोटीचा त्यांनी गुंतवणूक केली आहे। ॲव्हरेज म्हणूया आपण, काहींची 15 कोटीपर्यंत गुंतवणूक आहे, काहींची कमी पण आहे। आणि बहुतांश सगळे जे आपले उद्योग आपल्याला आलेले आहेत सगळे हे पर्यावरणपूरक आणि कृषी आधारित असे सगळे उद्योग आपल्याकडे आलेले आहेत। आपला जिल्हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे आपण केमिकल किंवा मोठ्या इंडस्ट्रीला आपण इथं अलाव करतच नसल्यामुळे आपले जे उद्योग होते याच पद्धती येतात। तोच धागा बघून आपण आता यावर्षी सुद्धा आपण एक परिषद घेतो आहे, गुंतवणूक परिषद घेतो आहे, ज्या अनुषंगाने लोकांपर्यंत जाऊ नये आपण किंवा आपल्याकडे काय काय उपलब्धता आपल्याकडे आहे, आपल्याकडे कुठला उद्योग येऊ शकतो, आम्ही तो लोकांना काय सुविधा देऊ शकतो आहे, ती माहिती लोकांपर्यंत जावी आणि नवीन नवीन उद्योगधंदे आपल्याकडे यावे अशा उद्देशाने आपण ही परिषद घेणार आहोत। साधारण 30 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून ती परिषद सुरू होईल। पत्रकार भवनामध्ये आपण तिथे अरेंज केलेली आहे। ही माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवावी अशी माझी अपेक्षा आहे, जेणेकरून वेगवेगळे उद्योजक जे आहेत जिल्ह्यातले जिल्ह्याबाहेरचे महाराष्ट्रातील अजून अन्य राज्यातले पण आपल्याकडे येतील आणि त्यांना हा एक वेगळी अपॉर्च्युनिटी संधी मिळते आहे की आपण त्यांना काय देऊ शकतो, आपल्याकडे काय उपलब्धता आहे, कुठल्या प्रकारचे उद्योग आपल्याकडे चालतील अशी माहिती त्यांना दिली गेली तर लोक पण त्याकडे येतील आणि आपल्याकडे काही लोकांना रोजगार संधी उपलब्ध होईल। आपल्या इथल्या कृषी उत्पन्नाला काही प्रोसेसिंगमध्ये काही नवीन प्रक्रिया उद्योग सुरू होतील आपल्याकडे आणि आपल्या लोकांना त्यातला भाव चांगला मिळू शकतो आणि आपल्या जे नेत्यांचं जे आपल्या पालकमंत्र्यांचं आहे किंवा आपले खासदारांचं जे उद्दिष्ट आहे आपल्या जिल्ह्याचं लोकांचं पर कॅपिटल इन्कम वाढला पाहिजे ते आपल्याला काही बदल करता येईल काही ह्या निमित्ताने आपण ही परिषद घेणार आहोत। तर एक विभागीय परिषद झाली होती उद्योग परिषद कोकण डिव्हिजनची ठाण्याला
त्यामध्ये साधारण 43 लोकांनी आपल्याला एमओयू करायच्या आधी एमओयू केलेत किंवा एमओयू करायला ते तयारी दाखवलेली आहे. आणि आता आपण इथे 30 लोकांनी आपल्याकडे उत्सुकता दर्शवली आहे. तर आपल्याकडे यावर्षी 73 लोकांच्याकडून आपल्याला एमओयू मिळतील आपल्याला आणि ते इकडे उद्योग तयार होतील. पण याच्या पुढे जाऊन आपल्याला अजून काही नवीन उद्योजक येतील काय हे पाहायचं आपण ही परिषद घेतोय आता इथे. थँक्यू. आलं पाहिजे. कसं आहे, शेवटी उद्योग चालवणे हा त्यांची मानसिकतेचा प्रश्न आहे. आपल्याकडची मानसिकता, आपल्याकडचं पर्यावरण, आपल्याकडचं उपलब्ध लेबर आणि मटेरियल याचा उपयोग करून जर आपण उद्योग करायला पॉसिबल आहे इथे. आता आपल्याकडे म्हटलं ना काजू प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याकडे उद्योग येत असतील आपल्याकडे. तर पूर्वी आपल्याकडे आफ्रिकेतून काजू यायचा आपल्याकडे आणि प्रोसेस व्हायचा तो परत जायचा. आता तिकडे तो काजू आफ्रिकेतनं आपल्याकडे यायचा नाही, येणार नाही कदाचित, कारण आफ्रिकेमध्ये आता प्रोसेसिंग युनिट सुरू झाली. त्यामुळे इथल्या उद्योजकांना किंवा इथल्या याला काजूला आपल्याला थोडासा चांगला भाव पण मिळू शकतो चांगली व्यवस्थित प्रोसेसिंग केलं गेलं तरी. अशा गोष्टी ह्या परिषदेत आपण सांगतो लोकांना. त्यामुळे ज्यांनी उद्योगचे बंद आजारी आहे, बंद पडले, त्यांनी पुन्हा एकदा त्या थोडंसं इन्व्हेस्ट करावं आणि गव्हर्नमेंटच्या किंवा बँकेच्या स्कीम्स असतात त्यामध्ये मिळतात पैसे त्यांच्याकडून. MSME याच्याकडून काही फंड्स उपलब्ध होतात, सबसिडी मिळते लोकांकडून. त्यामुळे या गोष्टीचं तर त्या लोकांना पोहोचले असं मला वाटतं की त्याचा उपयोग होऊ शकतो आपल्याकडे. उद्योग आहे ते वाढवायला किंवा उद्योग बंद पडले सुरू करायला. सर उद्योजक परिषद आहे ना उद्याची, त्याच्यात बाहेरचे लोक आहेत की जिल्ह्यातलेच आहेत, म्हणजे कोण म्हणजे आपण अपेक्षा करतोय की लोकांनी जिल्ह्यातले पण आहेत, बाहेरचे पण आहेत, परत पण यावे अशी अपेक्षा करतोय आपण याच्यामध्ये की लोकांनी यावं आपल्याकडे. 446 कोटींची गुंतवणूक होती, 446.70 आणि 1867 रोजगार निर्मिती होणार होती. आजच्या घडीला त्यापैकी फक्त 12 कोटीची गुंतवणूक जी आहे ती यांनी रद्द केलेली आहे आणि 52 घटकांना म्हणजे आम्ही रोजगार देणार, म्हणजे 52 लोकांना रोजगार देणार नाही एवढे त्यातनं वगळलेले. उर्वरित जे आहे ते वगळता बाकी सगळे उद्योग प्रगतीत आहेत. म्हणजे आता म्हणलं तसं 64 उद्योग हे झालेले फलद्रूप झालेले आहेत आणि ते आता मार्गी लागतील. 9 जण काही प्रलंबित प्रक्रिया आहेत त्यांच्या, त्यामध्ये थोडंसं त्यांचं अर्ज वगैरे मार्गी लागले की ते चालू होतील आणि 14 जणांनी जागा घेतलेली आहे, पुढची प्रक्रिया करत. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं तात्पुरत्या स्वरूपामध्ये फिजिशियन ऑन कॉल पद्धतीनं डॉक्टर अभिजित चितारी आणि डॉक्टर मुकुंद अंबापूरकर यांना नियुक्ती देण्याचे आदेश देण्यात आले. तसेच कायमस्वरूपी डॉक्टर्स नियुक्ती करण्याचे अधिकार शासनाला असून कायमस्वरूपी नियुक्ती मिळावी याकरिता आयुक्तालय आरोग्य सेवा मुंबई यांच्याकडे पाठपुरावा केलाय. तसेच अधिपरिचारिका सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी दिली. तसेच सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेकडून 1 मेला होणारं आंदोलन मागे घेण्यात आलंय अशी विनंती केली आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ मेळावा तसंच इतर सुविधांबाबत सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेकडून उपोषण करण्यात आलं होतं. उपोषण सोडताना 1 मे पर्यंत पूर्णवेळ डॉक्टर न मिळाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दोन्ही संघटनांकडून देण्यात आला होता. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचंही याकडे लक्ष वेधण्यात आलं होतं. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी यासाठी पुढाकार घेत पाठपुरावा केला होता. त्यानुसार शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहे. दरम्यान तात्पुरत्या स्वरूपामध्ये फिजिशियन ऑन कॉल पद्धतीनं डॉक्टर चितारी आणि डॉक्टर अंबापूरकर यांना नियुक्ती देण्यात आल्याची माहिती शल्य चिकित्सकांनी दिली आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालयातील ICU युनिटला स्टाफ, ड्रेनेज व्यवस्था, शवविच्छेदनगृह दुरुस्तीसह इतर सुविधा पूर्णत्वास आणल्या जात आहेत. सामाजिक बांधिलकी, युवा रक्तदाता संघटनेच्या बहुतांश मागण्या पूर्ण झाल्या असून 1 मेला आंदोलन मागे घेण्यात यावं अशी विनंती डॉक्टर पाटील यांनी केली आहे. दरम्यान आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर, आमदार दीपक केसरकर यांनी येणाऱ्या भरती प्रक्रियेत फिजिशियन देण्याचं मान्य केलंय. येत्या महिनाभरात तो मिळणं अपेक्षित आहे. तात्पुरत्या स्वरूपात 2 फिजिशियनना नियुक्ती दिली असून न्यूरो अन हार्ट स्पेशालिस्ट असल्यानं तीही सेवा मिळणार आहे. मात्र आमची मागणी ही पूर्ण वेळ फिजिशियन उपलब्ध व्हावा अशी आहे. शासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही उपोषण स्थगित करत आहोत. मात्र येत्या महिनाभरात पूर्ण वेळ फिजिशियन न मिळाल्यास नाईलाजास्तव पुन्हा तीव्र आंदोलन उभारावं लागेल असा इशारा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याची, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांनी दिलाय. हिंदळे मोरवे इथं अन्नपूर्णा खाडीचं पाणी दिवसेंदिवस वस्तीमध्ये शिरत असल्यानं येथील जमिनी नापीक झाल्या, तर विहिरींचं पाणी देखील खारं होत आहे.
येथील घरांना देखील खाडीच्या पाण्याचा धोका निर्माण झालाय आणि इथं खार बंधारा व्हावा याबाबतचं निवेदन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रकाश राणे यांनी मंत्री नितेश राणे यांना दिलं। या निवेदनाची मंत्री नितेश राणे यांनी दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांनी हिंद्रे इथं भेट देत पाहणी केली। मच्छीमार बांधवांचा गेली कित्येक वर्षांचा जो प्रलंबित प्रश्न होता तो मच्छी व्यवसाय हा कृषीमध्ये समाविष्ट करणे हा जटिल प्रश्न आणि अत्यंत मच्छीमारांच्या दृष्टिकोनातून असलेला आदरणीय नितेशजी राणे पालकमंत्री सिंधुदुर्ग यांनी अलीकडेच सोडवला। त्यामुळे त्यांना मी बद्दल धन्यवाद देतो। त्याचप्रमाणे या गावचे एक ज्वलंत प्रश्न आपल्या हिंद्रे गावचा आहे तो खारलँड। मिडबाव ह्या भागात पूर्णपणे खारलँडचा बंधारा झाल्यामुळे या हिंद्रे गावातला जवळजवळ 70% भाग जमीन खारलँड होत चाललेली आहे। लोकांना पिण्याच्या पाण्याच्या विहिरीसुद्धा खारं पाणी होत आलेलं आहे। याकरता या गावातलं क्षेत्र त्या बंधाऱ्यावर होणारा खर्च तो मापदंडात बसत नसल्यामुळे खार बंधारा इथे होत नाही असं अनेकदा निष्पन्न झालेलं आहे। म्हणून गेल्या फेब्रुवारीमध्ये पालकमंत्री साहेबांना एक पत्र दिलं होतं की पत्तन विभागाकडून किंवा अन्य कुठल्या तरी योजनांकडनं या खारलँडचा बंदोबस्त या गावातला करण्यासाठी बंधारे व्हावेत। मग त्याच्याकरता त्यांनी त्याच्यावर गेल्या 8 एप्रिलला पत्तन विभागाचे अधिकारी येऊन त्याचा सर्वे या भागाचा केला आहे आणि तो अहवालही पालकमंत्री साहेबांकडे दिलेला आहे। त्यामुळे निश्चितपणाने आशा आहे की नजीकच्या काळात या गावातील खार भूमीचा प्रश्न या माध्यमातून सुटेल। आणि माझं तर या ठिकाणी असं म्हणणं आहे की राणेसाहेबांनी ही एक खारलँडचा जो प्रश्न होतो प्रत्येक वेळी म्हणजे मापदंडात न बसणं अशामुळे खारभूमी बऱ्याच ठिकाणी अशा अडचणीत आलेल्या आहेत। त्याचा मापदंड हा विषयच त्यांनी काढून टाकावा आणि निश्चितपणाने त्यांनी आणि अन्य योजना ज्याप्रमाणे आवश्यकता असेल त्याप्रमाणे केल्या जातात तसा मापदंड खारभूमीचा जर काढला तर निश्चितपणाने बऱ्याच या कोकणातील बऱ्याच खारभूमींचं संरक्षण होऊ शकेल। तरी पण आत्ता हा जो आमचा मुद्दा आहे त्याचा जो सर्वे पत्तन विभागाने माझ्या दिलेल्या पत्राप्रमाणे केलेला आहे तर आधी त्याबद्दल मी पालकमंत्री साहेबांचे आभार मानतो। खाऱ्या पाण्यामुळे जी दुपिकी जमीन खारभूमी झालेली आहे तिथे काही आता होत नाही, जंगल वाढलेली आहेत, त्याचं संरक्षण करण्यासाठी हा बंधारा होणं हिंदळे हद्दीतील बंधारा होणे मोरवे ते हिंदळे या पूर्ण हद्दीतील बंधारा होणे अत्यंत आवश्यक आहे आणि तो आदरणीय नितेशजी राणे साहेब पालकमंत्री सिंधुदुर्ग यांच्या प्रयत्नाने जरूर होईल अशी आशा निश्चितपणे या जनतेला आहे। आणि त्यांनी जे पुढे आता सर्वेसाठी जी प्रयत्न केला त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि यापुढे ते काम पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो। अनेकांना एटीएम मधून पैसे काढताना 100-200 रुपयांच्या नोटा हव्या असतात। या नोटा मिळत नसल्यामुळे चिंतेत असाल तर यातून लवकरच दिलासा मिळणार आहे। रिझर्व्ह बँकेनं या संदर्भात सर्व बँकांना मार्गदर्शक तत्व दिलंय।
रिझर्व्ह बँकेनं ग्राहकांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून बँकांना एटीएम मध्ये शक्य तितक्या जास्तीत जास्त 100 आणि 200 रुपयांच्या नोटा ठेवण्यास सांगितलंय। सध्या एटीएम मधून 500च्या नोटा सर्वाधिक निघतात, त्यामुळे अशा लोकांना समस्या येते ज्यांना 100 आणि 200 रुपयांची गरज असते। त्यामुळेच रिझर्व्ह बँकेनं एटीएम मध्ये 100 आणि 200 रुपयांच्या अधिक नोटा असाव्यात असं म्हटलंय। त्यासाठी रिझर्व्ह बँकेनं सर्व बँका आणि व्हाईट लेबल एटीएम ऑपरेटर्सना आवश्यक सूचना दिल्या। रिझर्व्ह बँकेनं यासाठी एक अंतिम मुदतही निश्चित केली आहे। रिझर्व्ह बँकेनं सांगितलंय की 30 सप्टेंबर 2025 पर्यंत 75% एटीएम मध्ये या नोटा किमान एका कॅसेटमध्ये असायला हव्यात, म्हणजेच बहुतेक एटीएम मध्ये हा नोटा उपलब्ध असतील। त्यानंतर 31 मार्च 2026 पर्यंत या नोटा 90% एटीएम मध्ये उपलब्ध असतील। त्यामुळे लोकांना लहान नोटांची चिंता करावी लागणार नाही। तसेच आता एटीएम मधून निर्धारित मर्यादेपेक्षा पैसे काढण्यासाठी लागणारे चार्जेस बदलणार आहेत। जर तुम्ही एटीएम मधून निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त पैसे काढले तर तुम्हाला त्यावर जास्त पैसे अर्थात चार्जेस द्यावे लागतील। 1 मे नंतर मोफत मर्यादेनंतरच्या प्रत्येक एटीएम व्यवहारावर प्रति व्यवहार 23 रुपये शुल्क आकारलं जाईल। आतापर्यंत हे शुल्क 21 रुपये होतं। दहशतवाद असाच संपवावा लागतो अशा आशयाचा बॅनर सावंतवाडीत पाहायला मिळतोय। पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा बॅनर हिंदुत्ववादी संघटनांकडून लावण्यात आलाय। मोती तलाव शिव उद्यान शेजारी हा बॅनर लावण्यात आलाय। 400 वर्षांपूर्वी आपल्या शंभूराजेंना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही 27 लोकांना धर्म विचारूनच मारलं। काहीच बदललं नाही म्हणून तुम्ही किमान नाव विचारूनच खरेदी करा। 100% आर्थिक बहिष्कार असा बॅनर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जागरण मंच, सकल हिंदू समाज सिंधुदुर्ग यांच्याकडून लावण्यात आलाय। अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर S&T प्रायव्हेट लिमिटेड डॉक्टर फोन आपलं दुसरं फ्रँचायझी शोरूम थेट सावंतवाडीत घेऊन येत आहे। भव्य आणि सुसज्ज मोबाईल, स्मार्ट इलेक्ट्रॉनिक शोरूम आणि सर्व्हिस सेंटर उद्या 30 एप्रिलला सकाळी 11 वाजता दत्तात्रय निवास, गांधी चौक, तारा हॉटेल समोर सुरू होत आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात डॉक्टर फोन दर्जेदार सेवा देण्यासाठी उपलब्ध झालाय। विविध प्रकारचे मोबाईल, स्मार्ट इलेक्ट्रॉनिक वस्तू इथे उपलब्ध होणार आहे। उद्या शोरूमचा शुभारंभ होणार आहे। यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर फोन सावंतवाडी सर्व्हिसेस अँड टेक हब प्रायव्हेट लिमिटेड मॅनेजिंग डायरेक्टर मिहिर सीमा मिलिंद जयानंद मटकर आणि मटकर कुटुंबीय तसेच पंकज कृष्ण सावंत, फाउंडर सर्व्हिसेस अँड टेक हब प्रायव्हेट लिमिटेड, स्नेहा पंकज सावंत, CEO सर्व्हिसेस अँड टेक हब प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून करण्यात आलाय। राज्य सरकारनं शिप बिल्डिंग धोरण मंजूर केलंय। मंत्री नितेश राणेंनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे। आजच्या मंत्रिमंडळात बैठकीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राच्या एकंदरीत प्रगतीच्या वाटचालीमध्ये जो फार मोठा हातभार लावणार आहे, त्याचबरोबर रोजगार निर्मितीचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये सोडवणार आहे। ते म्हणजे आजपासून महाराष्ट्राला स्वतंत्र अशी एक शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणं, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर ह्याचं धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे। प्रामुख्याने महाराष्ट्र सागरी विकास धोरण 2023 मध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत आणि आपलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल जे जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर याचे स्वतंत्र धोरण असलेलं आपलं एक पहिलं राज्य असेल। देशातले अन्य राज्य ह्याच्यावर काम करतायत, पण आपल्या राज्याचं धोरण तयार झालेलं आहे आणि आज कॅबिनेटमध्ये त्याची मान्यताही भेटलेली आहे। म्हणून यापुढे आपल्या राज्यामध्ये जहाज बांधणी, ज्याला आपण शिप बिल्डिंग पण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे।
शिप ब्रेकिंग ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जहाज दुरुस्ती असो की जहाज पुनर्वापर, ज्याच्यामध्ये आतापर्यंत गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक व्हायची, ते पण अलंग गुजरातमध्ये. पण आता ह्यापुढे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण या क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करून महाराष्ट्राला प्रगतीचं राज्य तर घेऊनच जाऊ, पण त्याचबरोबर रोजगार निर्मितीमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आता त्याच्यामध्ये चालना भेटणार आहे. एकंदरीत ह्याच्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे आमचं टार्गेट काय आहे की भारतातलं 1/3 म्हणजे 1/3 ह्याची जहाज दुरुस्ती ही महाराष्ट्रातून व्हावी 2030 पर्यंत, हे आमचं लक्ष आहे. आणि 2030 पर्यंत 6,600 कोटी ची गुंतवणूक 2030 पर्यंत होणे अपेक्षित आहे. आणि 6,600 कोटी गुंतवणूक झाल्यानंतर 40,000 नोकऱ्या या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची अपेक्षा आहे. आणि 2047 ज्याला आदरणीय पंतप्रधानांनी अमृत काळ असं एक लक्ष नजरेसमोर ठेवलेलं आहे, त्या 2047 पर्यंत महाराष्ट्रामध्ये 18,000 कोटी 18,000 करोड एवढी गुंतवणूक त्याचं आमचं लक्ष आहे. आणि 2047 पर्यंत 3,30,000 एवढ्या नोकऱ्या या जहाज दुरुस्ती आणि जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची सगळे चिन्ह आहेत किंवा त्याच्यामध्ये शक्यता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून हे धोरण लागू होणार आहे, त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आता आपल्या राज्यामध्ये यायला सुरू होईल. काही आठवड्या अगोदर म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आमचं मंत्रालय नेदरलँडमध्ये गेलं होतं. आमचे MMBचे CEO पण आमच्याबरोबर होते, माझे काही अधिकारी होते. तिथे आम्ही काही आर्थिक संस्थांना भेटलो आणि प्रामुख्याने नेदरलँडमध्ये एम्स्टरडॅम असो किंवा रॉटरडॅम असो, हे जहाज बांधणीमध्ये म्हणजे शिप बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये त्यांचं काम चालू आहे. तिकडल्या काही कंपन्यांना आम्ही भेटलो आणि ECA नावाच्या फंडाच्या माध्यमातून अटल सोल्युशन नावाची ही जी संस्था आहे, त्यांच्याकडून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये 2,500 ते 3,000 कोटी ही शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणी ह्याच्यामध्ये होण्याचे आम्ही निश्चित करून आलेलो आहे. आता हे धोरण लागू झाल्यानंतर एका बाजूने आपल्याला गुंतवणूक येणार, रोजगार येणार, पण त्याचबरोबर महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्ड जो बंदर खात्याच्या अंतर्गत येत आहे, त्याच्यासाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये महसूल उत्पन्न होण्याचे मोठ्या प्रमाणामध्ये दालन उघडे झालेले आहेत. जेव्हा जेव्हा आम्ही कुठल्याही गुंतवणूकदारांशी बोलू तेव्हा त्यांना MMBला प्राधान्य कसं देता येईल, महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्डला कसं प्राधान्य देता येईल, त्या दृष्टिकोनातून आमचे हे पॉलिसीमध्ये फ्रेमवर्क आम्ही तयार केलेलं आहे. एक महत्वाची बाब ह्या धोरणामध्ये आम्ही टाकलेली आहे, ती म्हणजे या जहाज दुरुस्ती, जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये जो स्किल आम्हाला लागणार आहे, जो रोजगार आम्ही निर्माण करणार आहे,
त्यासाठी आपल्या तरुण तरुणींना इंटर्नशिपसाठी किंवा छोटे क्रॅश कोर्स करून देण्यासाठी त्या देशामध्ये आम्ही ऍडमिशन असो किंवा त्या स्कॉलरशिपमध्ये पण मदत करण्याची तरतूद या पॉलिसीमध्ये आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे, जेणेकरून उद्या जो आम्हाला स्किल या जहाज बांधणीसाठी लागत असेल तर ते बाहेरच्या देशातून अन्य राज्यातून न आणता आम्ही आमच्या तरुण तरुणींना याच्यासाठी तयार करण्यासाठी आम्ही काही उल्लेख आमच्या ह्या धोरणामध्ये केलेला आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींनी ज्या पद्धतीने 25,000 कोटी मेरिटाईम डेव्हलपमेंट फंड म्हणून या वेळीच्या ह्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केलेली आहे, म्हणजे शिप बांधणीला म्हणजे जहाज बांधणीला जो आज आपल्या देशामध्ये त्याला प्रोत्साहन दिलं जात आहे त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या माध्यमातून अग्रक्रमांकावर राहावं या दृष्टिकोनातून हे धोरण आम्ही सुरू केलेलं आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि माझ्या सगळ्या पूर्ण मंत्रिमंडळाचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या बंदरे खात्याच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या धोरणाला आणण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन केलं, आज मंत्रिमंडळाची मान्यता दिली. एक छोटा उल्लेख जाता जाता एवढंच करेन की आज जगामध्ये वर्ल्ड मॅपवर फक्त चायनाच 50% या जहाज बांधणीला प्रोत्साहन म्हणजे किंवा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करत आहे. 50% चीन आहे, जपान 15% आहे आणि साऊथ कोरिया हे 88% आहे, म्हणजे 28% आहे. म्हणजे आपण विचार करा, 28% साऊथ कोरिया, 15% जपान, चीन 50% आणि भारत शिप बिल्डिंगमध्ये फक्त 1% आजच्या तारखेला आहे. हे जे काही प्रयत्न केंद्र सरकार करत आहे, जो काही $5 ट्रिलियन इकॉनॉमी बनवण्याचा टार्गेट जो आपला केंद्र सरकारचा आहे, त्यांच्यामध्ये सर्वात मोठा हातभार हा आमचा महाराष्ट्राचा असेल. हा नजरेसमोर ठेवूनच आम्ही अशी पद्धतीची पॉलिसी आणि धोरण आणलेलं आहे. पहलगाम इथं दहशतवाद्यांकडून भारतीय नागरिकांच्या हत्या करण्यात आल्या. याचा मठ छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं ग्रामस्थांच्या वतीनं रविवारी सकाळी तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तान विरोधात या कृत्याच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी मठ सरपंच रुपाली नाईक, माजी उपसरपंच निलेश नाईक, अजित नाईक, अनिल तेंडुलकर, रवींद्र खानोलकर, किशोर पोद्दार, आबा मटकर, प्रसाद मटकर, नित्यानंद शेडेंग, रवी मटकर, प्रशांत नाईक, कृष्णा मटकर, सुशीला नांदोसकर, मेघा तेंडुलकर, संतोष नांदोसकर, बाबली परब, सुभाष मटकर आदी उपस्थित होते. आपल्या गेलेल्या पर्यटकांना फिरण्यासाठी विचारून म्हणजे जात विचारून जातीवाचक शब्द वापरून तुम्ही हिंदू आहात की मुसलमान आहात आणि हिंदू धर्म म्हटल्यानंतर अशा एका जोडप्याला आणि अनेक पर्यटकांना जाग्यावर गोळी घालून याला त्या ठिकाणी शहीद करण्यात आलं आणि हिंदू बांधव आमचे मुसलमानांच्या अमानुष कृत्याला बळी पडले. त्यामुळे आजच्या क्षणाला संपूर्ण पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रेमी जे सिंधुदुर्गात असतील, महाराष्ट्रात असतील किंवा आपल्या भारतामध्ये असतील अशा सगळ्यांचा आम्ही मठगावच्या वतीने सार्वत्रिकरित्या निषेध करतो आणि या ठिकाणी जे शहीद झालेले आहेत
अशा आमच्या हिंदू धर्मीय बांधवांना या ठिकाणी 2 मिनिटं स्तब्ध राहून आम्ही सर्वांना आदरांजली वाहतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गात 6 कोटी 35 लाखांची गुंतवणूक होणार. महाराष्ट्रात शिपबिल्डिंग धोरण मंजूर. आणि एटीएम मधील 100-200च्या नोटांबाबत आरबीआयचा मोठा निर्णय. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह. धन्यवाद.